हाय, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तर अशाच मजेत राहा आणि माझी छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहत राहा. तर आज आपण बनवणार आहे एक वेगळी रेसिपी. वेगळी रेसिपी म्हणजे तरी काय, आळूच्या वड्या. कसं आहे आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पण पाऊसच नाही. पण तरी आळूच्या वड्या, आळूची पानं ही कशी खायला जरा चांगली असतात आणि आळूची पानं खाल्ल्याने कसं शरीरामधील जंतू लवकर नाश पावतात. त्यामुळे आळूची वडी महिन्यातून किंवा 8 दिवसातून एकदा खाणं हे खूप छान आहे. आळूच्या वडी खाल्ल्यामुळं खूप फायदे होतात. शरीरामधली जंतू जळून जातात किंवा आपल्या पोटामध्ये कळत नकळत एखादा केसाचा थोडाफार अंश गेलेला असतो नाही, पण ते मात्र त्या आळू वडी खाल्ल्याने जळून जातं. त्यामुळे तर आळू वडी ही हप्त्यातून किंवा 2 हप्त्यातून, महिन्यातून जशी मिळेल तशी आपण खाल्ली पाहिजे. तर आता बनवूया आपण कुरकुरीत आळूच्या वड्या. तर कशा बनवायच्या ते कुरकुरीत आळू वडी बनवण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे ते पहा. तर आपल्याला प्रथम फ्रेश आळूची पानं घ्यायची आहेत आणि त्याच्या शिरा काढून त्याच्यावरती लाटण्याने थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे आणि नंतर धने, जिरा कढईमध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर त्याची पावडर तयार करून घ्यायची. त्यानंतर थोडंसं बेसन पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे पीठ थोडंसं भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजून घेतल्यानंतर ते थंड होण्यासाठी खाली काढून घ्यायचं आणि त्यामध्ये भाजलेले धण्याची पूड आणि जिऱ्याची पूड टाकून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं तीळ आणि ओवा टाकून घ्यायचा, थोडंसं हिंग टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि चवीपुरते मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं. आले लसणाची करून घेतलेली पेस्ट टाकायची आणि थोडासा चिंचेचा कोळ टाकायचा आणि त्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा. हे सर्व झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल गरम करून टाकायचं. थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे पीठ मळून झाल्यानंतर आळूच्या पानांना धुवून घ्यायचं आणि धुवून घेतल्यानंतर हे पानं अशी उलटी करून त्याला ते पीठ लावायचं. 3 ते 4 पानं असे एकावर एक ठेवून हे अशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, पानांना वडी बनवल्यानंतर असे लेयर सुटतात आणि मग ते पानं असे एकावर एक ठेवून घट्ट असा रोल तयार करून झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने बारीक बारीक काप करून घ्यायचे आणि हे काप करून झाल्यानंतर मंद आचेवर तेलामध्ये मस्त खमंग होईपर्यंत तळून घ्यायचे. लालसर कलर आला की समजायचं की आपली वडी तयार झाली. तर अशा पद्धतीने बनवून पहा वड्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नक्कीच आळूच्या वड्या करून पहा. कशा लागतात ते कमेंटमध्ये पण सांगा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल, त्यांनी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लवकरच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भेटूया असंच पुन्हा एखादा नवीन ब्लॉग घेऊन. तर तोपर्यंत बाय.